नमस्कार मंडळी, गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। मंडळी, आज मी तुम्हाला एक मस्त वेगळी युनिक अशी चटणी करून दाखवणार आहे आणि ओल्या खोबऱ्याची आहे। आपण नेहमी जी ओल्या खोबऱ्याची चटणी करतो वाटून, तशीही नाही, ही खूप वेगळी आहे, पण पारंपरिक आहे। अजूनही ती सर्वांपर्यंत पोहोचलेली नाही किंवा असेलही कुठे, पण मला तरी अजून दिसलेली नाही, म्हणून मी आज ही तुम्हाला दाखवते। झटपट होणारी रेसिपी आहे आणि या चटणीबरोबर 2 भाकऱ्या अगदी सहज खाऊन होतील अशी ही चटणी टेस्टला आहे। खूप मस्त आहे आणि कमी साहित्यात होणारी आहे। तर इथे मी साहित्य घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता। ओलं खोबरं आहे 1 वाटी, नारळ तर आपल्या घरात असतोच किंवा खोबरंही असतं। जर तुम्हाला करायचं काही कंटाळा आलेला असेल आणि झटपट काही करायचं असेल, टेस्टी करायचं असेल, तर ही चटणी तुम्ही करू शकता। लसूण घेतलेली आहे, 15 ते 16 पाकळ्या मी लसूण घेतलेला, असा ठेचून घेतलेला आहे। तुम्हाला जर जास्त आवडत असेल जास्त घ्या, कमी आवडत असेल तर थोडी कमी केली तरी चालेल, पण लसूणनी खूप छान टेस्ट येते। फोडणीसाठी कढीपत्ता घेतलेला आहे, मोहरी घेतलेली आहे, मोहरी 1 चमचा, हिंग अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, मीठ चवीनुसार आणि वरून आपल्याला घालायची कोथिंबीर। तर आता आपण कशी करायची चटणी हे बघूया। 1 टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे आणि ते आता मी तापवून घेतलेलं आहे। याच्यामध्ये आता आपण फोडणी करून घेणार आहोत। अगदी 5 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे आणि ही रेसिपी इतकी छान आहे, टेस्टी आहे की तुम्ही अगदी वरण भात आणि ही चटणी जरी केली तरी आनंदाने तुम्ही खाल। तेल तापलेलं आहे, कढीपत्ता घालून घेते। हिंग, मोहरी, लसूण छान अगदी लालसर करून घ्यायचा आहे। लसूण छान परतून झालेला आहे। आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत खोबरं। लगेचच याच्यामध्ये आपण घालणार आहोत हळद, तिखट आपल्या अंदाजानुसार घालू शकता। जास्त तिखट हवं असेल तर जरा तिखट वाढवू शकता। आणि अगदी 1 मिनिटभर आपण परतून घेऊया। ही चटणी 2 दिवस सुद्धा आरामात राहते। जास्त प्रमाणात जर तुम्ही करून ठेवलीत तर अगदी 2 ते 3 दिवस तुम्ही आरामात खाऊ शकता। याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ, चटणी आपली तयार आहे। मी आता गॅस बंद करते आणि याच्यामध्ये आपण आता घालणार आहोत कोथिंबीर। आवडत असेल तर भरपूर कोथिंबीर घाला, म्हणजे खूप छान लागते। आणि अशा प्रकारे ही झटपट आपली ओल्या खोबऱ्याची चटणी तयार आहे। मंडळी, नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल। मंडळी, ही झटपट होणारी चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमधून कळवा आणि ही चटणी नक्की करून बघा। भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये। धन्यवाद।